हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण हाताला चटके न बसता तिळाचे खमंग खुसखुशीत लाडू बनवणार आहोत। लाडू बनवत असताना बऱ्याच जणांचा पाक चुकतो किंवा कच्चा राहतो। कच्चा राहिल्याने लाडू नीट वळत नाहीत किंवा पाक जास्त शिजला तर ते खूपच कडक होतात। एकदम परफेक्ट पद्धतीने लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा। साहित्य बघून घेऊया। 1 वाटी तीळ घेतलेत मी, त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलाय, तर सुरीने कट करून घेतलाय। 2 चमचे तूप घेतलंय। ह्या वाटीने पाव वाटी शेंगदाणे घेतलेत, भाजून त्याचे साल काढून 2 भाग करून घेतलेत। 1 चमचा वेलची जायफळ पूड घेतली। पाणी घेतलं इथं। जर तुम्हाला लाडू जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर ह्याच मापाने तुम्ही साहित्य जास्त घेऊ शकता। आता सर्वात अगोदर आपण तीळ भाजून घेणार आहोत। तीळ भाजून घेण्यासाठी मी जाड तळाची कढई घेतली। तो तीळ भाजण्यासाठी जाड तळाच्या कढईचाच वापर करायचा, म्हणजे आपले तीळ करपणार नाहीत। त्यात आपण हे तीळ छान भाजून घेऊया। गॅसची फ्लेम लोच ठेवली आहे आणि सारखं हलवत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे। लाडू बनवण्यासाठी मी अनपॉलिश तीळ वापरले आहे। शक्यतो गावरान किंवा अनपॉलिश तीळ ही वापरायचे, म्हणजे आपले लाडू खमंग होते। तीळ छान भाजलेत। आता 3-4 मिनिट लागलेत तीळ भाजण्यासाठी। लो गॅसवरच भाजलेत। तिळाचा हलकासा रंग चेंज व्हायला लागला, लगेच आपल्याला तीळ काढून घ्यायचे। एका ताटात मी तीळ काढून घेते। हे पाहू शकतात, तीळ अशा पद्धतीने भाजलेत। आपल्याला जास्त पण नाही भाजायचे। आता आपण मेन रेसिपीला सुरुवात करूया। गॅसवर एक कढई मांडली मी आणि त्याच्यात साजूक तूप चमचाभर घालून घेते। तूप छान गरम झालंय, लगेच त्याच्यात हे कापून घेतलेला गूळ टाकायचा आहे। गॅस लोच ठेवलाय। लो गॅसवरच आपल्याला हे गूळ वितळून घ्यायचा आहे। हलवून घेते मी गूळ आता चांगला। गूळ तुम्ही कापून घेऊ शकतात किंवा खिसून घेऊ शकतात, त्यामुळे काय होतं, गूळ पटकन वितळतो। मंद गॅसवर सारखं हलवत पाक करून घ्यायचा आहे आपल्याला याचा। तुम्ही पाहू शकतात गुळाचा हलकासा फेस व्हायला लागलाय आणि रंगही चेंज व्हायला लागलाय। आता ह्या स्टेपवर लगेच चमचाभर पाणी टाकायचं आहे आपल्याला। चमचाभरच टाकायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं। पाणी टाकल्याने आपल्या लाडूला छान चमक येते आणि लाडू मऊसूत होतात, खाताना दाताला चिटकत नाही। आणि आता 1 वाटीत पाणी घेतलंय, त्याच्यात हे थोडासा गुळाचा पाक टाकून बघू गुळी तयार होती का। छान गोळी तयार झाली। आता लगेच आपल्याला ह्या स्टेपला त्यात हे भाजलेले तीळ टाकून घ्यायचे। तशी गोळी तयार व्हायला लागली की लगेच टाकायचे, कारण जास्त वेळ ठेवलं तर मग आपले लाडू कडक होऊ शकतात। लगेच त्याच्यात हे शेंगदाणे गॅस आता ह्या स्टेपला बंद केलाय। त्याच्यात आता वेलची जायफळ पूड, अर्धा चमचा साजूक तूप टाकले परत चमक येण्यासाठी लाडूंला। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। कढई मी खाली घेते। आता चांगलं मिक्स करून घेतलंय। आता लगेचच आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे। लाडू बांधायच्या आधी आपण हाताला थोडंसं तेल नाही तर तूप लावून घ्यायचं।
थोडं चमच्याच्या साहाय्याने असं घेऊन हातात बांधून घ्यायचं. गरम गरमच बांधायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचेत आपल्याला. जर मिश्रण थोडं थंड झालं असलं, थंड वाटत असलं तर थोडं परत गरम करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे. अशाच पद्धतीने दुसरा लाडू बांधून घेते मी. अशा पद्धतीने दुसरा लाडू पण मी बांधून घेतलाय. आता परत चमच्याच्या साहाय्याने मिश्रण घेते. थोडंसं कोरडं वाटलं तर तुम्ही थोडं गॅसवर लगेच ठेवायचं आणि गरम करून घ्यायचं. हे लाडू बनवायला खूप अवघड नाही, सोपेच आहेत. फक्त सगळ्या स्टेप फॉलो करून बनवायचे, मग बरोबर येतात लाडू. लाडू बनवत असताना बऱ्याच जणांचा पाक चुकतो किंवा कच्चा राहतो. कच्चा राहिल्याने लाडू नीट वळले जात नाही. पाक जास्त शिजला तर ते खूपच कडक होतात. एकदम परफेक्ट पद्धतीने लाडू कसे बनायचे ह्या सर्व टिप्स सांगितल्या आहे मी. अशा पद्धतीने सर्व लाडू मी बांधून घेतलेत. पहा किती लाडूंना चमक आली आणि मस्त खमंग खुसखुशीत झालेत, हलके झालेत. ह्या मकर संक्रांतीला नक्की अशा पद्धतीने लाडू बनवून पहा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.